होळीचा सण आलाय आणि पुरणपोळी नाही असं शक्यच नाही। आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कणकेची पुरणपोळी करणार आहोत। यापूर्वी आपण मैदा वापरून पुरणपोळी केलेलीच आहे, तीही अगदी टिप्स आणि ट्रिक्स वापरून। त्याचा कार्ड तुम्हाला इथे दिसत असेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर आता फार वेळ न दवडता यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। पुरणपोळ्या करण्यासाठी इथे आपण चणा डाळ घेतलेली आहे। ही चणा डाळ 1.5 कप आहे, म्हणजे वजनानुसार 300 ग्रॅम। गूळ हा किसलेला गूळ 1.5 कप आहे, वजनानुसार 300 ग्रॅम। यासोबत आपल्याला लागेल गव्हाचं पीठ 1.5 कप, वजनानुसार 200 ग्रॅम। इथे मी लोकवन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। वेलची पूड, पाव चमचा हळद, 2 चमचे तेल, अर्धा ते पाऊण चमचा मीठ आणि पोळीला लावायला तूप। इथे चणा डाळ मी 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ही चणा डाळ धुवत असताना ह्या डाळीच्या तिप्पट म्हणजे 4.5 कप पाणी मी गरम करून घेतलेलं आहे। आता ते गरम पाणी आपण या डाळीत घालायचे। आता या डाळीत अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा मीठ घालायचे, अगदी थोडीशी अशी हळद, आपण जी हळद घेतली आहे त्यातली निम्मी घालायची आहे, आणि अर्धा चमचा तेल। आता या डाळीला आपण 3 ते 4 चांगल्या शिट्या काढून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर। आपण डाळ शिजत ठेवलेली आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया। इथे मी परातीत पीठ घेतलेलं आहे। आता या पिठात थोडंसं मीठ घालायचंय, अंदाजे पाव चमचापेक्षा थोडंसं जास्त, थोडीशी हळद। या पिठातच आपल्याला 1 चमचा तेलही घालायचं आहे। आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया। हे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया। अंदाजाने अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे। हे पीठ आपल्याला थोडं मऊसरच असं मळायचं आहे। हे पीठ आपण जेवढं चपातीला मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं असं मऊ मळायचं आहे। आता ह्याच्यात थोडंसं आपण तेल घालूया। हे पीठ जितकं छान मळाल तेवढ्या पोळ्या लाटताना त्रास कमी होतो। हे पीठ छान 2 ते 3 मिनिटं मळून घ्यायचं आहे। एका बाजूला आपल्याला डाळीच्या कुकरला शिटाही यायला लागलेल्या आहेत। हे पीठ छान मळून झालेलं आहे। मी जवळपास 3 ते 4 मिनिट हे पीठ मळून घेतलेलं आहे। आपण 1.5 कप पीठ घेतलेलं होतं, याच्याकरता पाऊण कप मला पाणी लागलेलं आहे। हे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे। त्याचबरोबर आपल्या डाळीच्या कुकरलाही 4 शिट्या आलेल्या आहेत। आता ह्या पिठाला वरून थोडासा तेलाचा हात लावूया आणि हे पीठ आता झाकून ठेवून देऊया बाजूला। आपण कुकरला डाळ शिजवून घेतलेली आहे। कुकरही आता गार झाला आहे। इथे मी एक रिकामं पातेले घेतले, त्यावर ही अशी चाळणी ठेवलेली आहे। आता आपण शिजवलेली डाळ ह्याच्यात निथळून घ्यायची आहे। चमच्याने जरा हे करूया, म्हणजे ह्यातलं सगळं पाणी निथळून खाली पडेल। ही डाळ छान निथळून झालेली आहे। हे डाळीचं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे, यालाच येळवणी म्हणतात। याच येळवणीची आमटी केली जाते, ज्याला कटाची आमटीही म्हटलं जातं। कटाची आमटी ही आपण लवकरच करूया। गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे। आता आपण चांगली निथळून घेतलेली डाळ ह्याच्यात घालायची आहे। डाळ छान अगदी व्यवस्थित गाळून घ्यायची आहे। आता ह्या डाळीत आपण घालायचे गूळ। हा गूळ मी छान किसून घेतलेला आहे। आता गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय मध्ये करते आणि हे छान मिक्स करायचं आहे।
हे बघा आपला गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण मीडियम टू हाय फ्लेममध्ये ठेवलेला आहे, त्याच्यामुळे हे पुरण आता आपण सतत हलवत राहायचं आहे. हे पुरण आता तुम्हाला जरी पातळ दिसत असलं तरी थोड्या वेळाने जसा गूळ शिजत जाईल तसं हे जवळजवळ येत जातं. हे पहा, पुरण आता थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, पुरण आपलं आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपण लोअर करायची आहे. हे पहा, पुरण आता छान असं जवळजवळ यायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर छान मिक्स करून घेऊया. आता पुरण झालंय हे कसं ओळखावं, तर पुरणामध्ये हा चमचा असा सरळ ठेवायचा. हा चमचा जर एका बाजूला पडत असेल, उभा राहत नसेल, तर आपलं पुरण झालेलं नाहीये. हा बघा, चमचा आपला खाली खाली सरकायला लागलेला आहे, म्हणजे पुरण अजून आपलं झालेलं नाहीये. अजून थोडा वेळ हे परतायला हवे. हे पहा, पुरण आता छान असं गोळा होऊ लागलेलं आहे. आता आपण पुरण झालंय का पाहायचं, याच्याकरता करायचं, हा चमचा घालायचा असा मध्ये. हा पहा, चमचा आपला मस्त उभा राहिलेला आहे, म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. जवळपास 15 ते 20 मिनिटं लागलीत मला हे पुरण शिजवायला. आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण झालेलं पुरण छान बारीक करून घ्यायचंय. त्याच्याकरता मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यावर आपण ही पुरणाची जाळी ठेवायची आहे. ह्या जाळीवर आपण डाळ निथळून घेतली होती. ह्या जाळीवरून पुरणही बारीक करून घेता येतं. आता ह्या जाळीवर हे गरम गरम पुरण घालायचंय. आपण थोडं थोडं करत घालायचं आहे. आता एक पेला किंवा तांब्या किंवा तुम्ही ग्लासही घेऊ शकता. ह्याच्या साहाय्याने आपण ह्याला चांगलं रगडायचं आहे, अगदी ह्या पद्धतीने. हे पहा, किती छान बारीक झालंय आपलं पुरण. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचं पुरणही बारीक करून घेऊया. कोकण कन्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा. हे पहा, आपलं पुरण छान बारीक करून झालेलं आहे. अगदी मस्त बारीक झालंय. हे पहा. चला तर मग आता आपण पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करूया. आपलं पुरण करून झालेलं आहे. आता हे पीठ आपण परत एकदा मळून घेऊया. मस्त मऊ झाले पहा पीठ. आपलं पीठ तयार आहे आणि आपलं पुरणही करून झाले. आता आपण लगेच पोळ्या लाटायला सुरुवात करूया. हा इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपण फुलक्यांसाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो त्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. आता ह्याची आपण जशी मोदकाला लाती करतो तशी करून घ्यायची. ह्याला थोडंसं असं पीठ लावूया. आता ह्याच्यात आपण पुरण भरायचं आहे. हा पुरणाचा गोळा पिठाच्या गोळ्यापेक्षा अंदाजे तिप्पट आहे. आता हे पुरण आपण ह्याच्यात भरून घेऊया. असं जुळवत जुळवत आणून त्याचं तोंड बंद करायचं आहे. आता आपण पोळपाटावर पीठ घालूया. आता पोळपाटावर थोडंसं पीठ घालूया. इथे मी तांदळाची पिठी वापरली आहे. तांदळाच्या पिठीमुळे पोळी छान सरकते. आता ह्याला सुद्धा आपण थोडंसं पीठ लावून घेऊया आणि हे इथे ठेवून त्याला थोडंसं असं दाबून घेऊया, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. थोडंसं पीठ लावूया आणि अगदी हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटायची आहे. ही पोळी लाटत असताना मी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे.
ही रेसिपी पाहत असताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. ही पहा, आपली पोळी लाटून झालेली आहे. आपलं पुरण सगळीकडे अगदी छान पसरलं गेलेलं आहे. आता आपण हे लाटणं असं कडेला ठेवून त्यावर ही पोळी अशी गुंडाळत आणायची आहे आणि हे जादाचं पीठ जे दिसतं आहे ते एका फडक्याने असं पुसून काढायचं. आता ही पोळी आपण तव्यात घालूया. आपला तवा छान तापलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो मध्ये आहे. आता ही आपण लाटण्यावरची पोळी ही तव्यात अशी घालायची आहे. हे पहा, पोळीला असे छोटे छोटे बुडबुडे दिसायला लागलेले आहेत. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. वरून थोडंसं तूप घालूया. मस्त पोळी फुगायला लागलेली आहे. आता ही पोळी आपण पलटूया. ह्या बाजूनी मस्त असं तूप लावूया. पहा किती छान झाली आपली पुरणपोळी. चला ही आता आपण काढून घेऊया. गरमागरम पुरणपोळी, त्यावर मस्त तुपाची धार आणि सोबतीला कटाची आमटी. तरी ह्या पोळीला हा बेत होऊनच जाऊ देत. धन्यवाद.